सुरेखा स्पेशल मराठी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत पान मोदक। पान मोदक बनवण्यासाठी मी इथे एका कढईमध्ये 1 चमचा तूप घेतलेला आहे। आता यामध्ये आपण 1 कप डेसिकेटेड कोकोनट घालूया। साधारणपणे मिनिटभर तरी लो फ्लेमवरती हा नारळाचा किस या तुपामध्ये आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे। नारळाचा किस छान भाजून झाला की यामध्ये आता आपण अर्धा कप पिठी साखर घालूया। पिठी साखर ही आपल्याला या नारळाच्या किसामध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे। त्यानंतर यामध्ये आपण 1/3 कप मिल्क पावडर घालूया। मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स करून झाली की यामध्ये आता आपण अर्धा कप दूध घालूया। दूध घातल्यानंतर हे सर्व साहित्य लो फ्लेमवरती व्यवस्थित एकजीव करून घेऊ। त्यानंतर हे मिश्रण थोडंसं घट्टसर होत आलं की यामध्ये आता आपण पान फ्लेवरचा एसेन्स घालूया। 1 ते 2 थेंब आपल्याला इथे पान फ्लेवरचा एसेन्स घालायचा आहे। त्यासोबतच आपल्याला 1 ते 2 थेंब ग्रीन जेल फूड कलर घालायचा आहे। आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ। आता आपलं हे मिश्रण तयार झालं आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर एका बाउलमध्ये किंवा प्लेटमध्ये या मिश्रणाचा थोडासा भाग घ्यायचा आणि 2 बोटांमध्ये याचा एक छोटासा गोळा तयार होत आहे की नाही हे पाहायचं। म्हणजेच याला व्यवस्थित बाइंडिंग आली तर आपलं मिश्रण हे तयार आहे असं ओळखायचं। आणि आता इथे आपण गॅस बंद करू आणि हे मिश्रण थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवून देऊ। त्यानंतर आपण इथे मोदकामध्ये भरण्यासाठीचं स्टफिंग तयार करू। त्यासाठी मी इथे एका बाउलमध्ये 1 ते 1.5 चमचा गुलकंद घेतला आहे। यामध्ये 1 चमचा आपण कलरफुल बडीशेप आणि 1 चमचा साधी बडीशेप घालू। त्यानंतर 1 चमचा टुटी फ्रुटी घालू आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ। आणि इथं आपलं मोदकामध्ये भरण्यासाठीचं स्टफिंग तयार आहे। आता इकडे आपलं मिश्रणही थंड झालेलं आहे। मी इथं असा एक मोदकाचा साचा घेतलेला आहे। तुम्ही यामधून छोटाही घेऊ शकता। आता या साच्याला आपण तूप लावून घेऊ। पुन्हा बंद करून इथे आपलं पान फ्लेवरचं सारण भरू। या सारणाचा एक छोटासा गोळा बनवून आपल्याला या मोदकामध्ये तो घालायचा आहे आणि बोटाच्या साहाय्याने मोदकाच्या आतील सगळ्या बाजूने आपल्याला याला व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे। म्हणजेच व्यवस्थित फिनिशिंग करून घ्यायची आहे। जिथं कमी वाटत असेल तिथं अजून थोडंसं भरायचं आहे आणि जिथं एक्स्ट्रा झालेलं आहे तिथून आपल्याला ते सारण काढून घ्यायचं आहे। आता इथे व्यवस्थित फिनिशिंग करून झाली की आता आपण जे बनवलेलं स्टफिंग आहे त्याचेही आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेले आहेत। आणि आता आपण हे स्टफिंग या साच्यामध्ये भरू। स्टफिंग भरून झालं की पुन्हा या सारणाचा आपण छोटासा पोर्शन घेऊन याची ही बाजू पूर्णपणे बंद करून घेऊ। आणि आता इथे आपण मोदकचा साचा ओपन करू आणि अशा प्रकारे इथे आपला सुंदर आणि सुबक असा पान मोदक तयार झाला आहे। त्यानंतर एका वाटीत आपण डेसिकेटेड कोकोनट घेऊन त्यामध्ये हा मोदक आपण थोडासा फिरून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपण सगळे मोदक तयार करून घेऊ। आणि इथे आपले सगळे मोदक तयार झालेले आहेत। आता इथे गार्निशिंगसाठी आपण मोदकावरती खरबुजाची बी म्हणजेच मगज लावून घेऊ। आवडीप्रमाणे इथे आपण गार्निशिंग करू शकतो। आणि अशा पद्धतीने आपले पान फ्लेवरचे मोदक तयार आहेत। झटपट आणि सोप्या पद्धतीने बनणारे हे मोदक तुम्हीही नक्की ट्राय करा। आणि माझी ही इन्स्टंट रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि हो, जवळच असलेलं बेल आयकॉनही नक्की दाबा जेणेकरून माझ्या रोज नवनवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल। पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय।